मस्त पाऊस पडून गेलाय, क्लायमेट पण मस्त झालंय. घरी पण खूप कंटाळा आलेला, म्हटलं जरा खाडीवरती एक फेरी मारून येऊ. खाडीवरती फेरी मारून येऊया म्हटलं, एकटा कसं जाणार म्हणून तुम्हाला घेऊन जातो. तर आज आपण चाललोय डोंबिवलीची खाडी बघायला. तर आज आपण खाडी बघूया कशा असते ते. ही गाडी आपली खाडीवर, ही गाडी आपली मित्रांनो. आज आपण गाडीवरून जाऊया खाडीवरती. आपण पोचलो आहे खाडीवरती. मला दाखवतो खाडी आमची डोंबिवलीची. ही बघा, बाकी दिसते ती तुम्हाला खाडी आहे आपल्या डोंबिवलीची. क्लायमेट तर खूप मस्त झालं आहे. पाऊस पडून गेल्यावरती खूप फ्रेश वाटतं आणि खाडीवरती हा काय नजारा झाला आहे तुम्हाला दाखवतो. तो बनतोय तो दुसरा सातपूल नाही म्हणजे सातपूलच बोला. तो दिसतोय तो ॲक्च्युली आम्ही सातपूल सांगतो तुम्हाला. ही जी दिवा आणि वसईला जॉईंट होते ती ही रेल्वे लाईन आहे. ही जी लाईन आहे ती दिवा आणि वसईला जी लाईन जॉईंट होते ही ती रेल्वे लाईन आहे. आणि आता त्या रेल्वे लाईनचं काम चालू आहे. तुम्ही बघताय आता तिथे काम चालू आहे. क्लायमेट बघा खाडीमध्ये काय वाटतं आहे क्लायमेट. भरती येऊन गेली आता आली आहे भरती ना. भरती म्हणजे पाणी येतं तर वरती त्याला भरती होत आहे ॲक्च्युली. आणि ही आहे ती ओटी. खूप मस्त वाटतंय बघू, तुम्ही पण बघा. जाम पाणी कमी आहे खाडीला. घरी पण बसून कंटाळा आलेला, म्हटलं पाऊस पण पडून गेला आहे, क्लायमेट पण मस्त झालं आहे, तर एक जाऊ खाडीवरती एक फेरी मारून येऊया, फ्रेश वाटतं आता. मित्रांनो असा होता छोटूसा व्लॉग. कसा वाटला सांगा, कमेंट करा. व्लॉग आवडला तर लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. चला तर मग आता निघतो.
बाय बाय. तर परत पोलीस आले, कारण गर्दी पण वाढायला लागले. पोलीस आले तर परत फुकट आम्हाला पकडून नेतील, त्यापेक्षा इकडनं निघलेलं बरं. चला.